Write a PHP script for the following. Design a form to accept 2 strings from the user. युजर कडून आपल्याला 2 स्ट्रिंग घ्यायच्यात म्हणून आपल्याला 2 टेक्स्ट बॉक्स लागतील. Find whether the small string appears at the start of large string. जी काही युजर स्मॉल स्ट्रिंग टाकणार आहे ती तुमच्या लार्ज स्ट्रिंगच्या सुरुवातीला आहे की नाही ते चेक करायचंय. Provide a text box to accept the string that will replace all occurrences of small string present in the large string. युजर कडून अजून एक स्ट्रिंग घ्यायची आहे आणि जी काही स्मॉल स्ट्रिंग आपण दिलेली आहे त्याच्या ऐवजी ही स्ट्रिंग आपल्याला काय करायची आहे, रिप्लेस करायची आहे. आणि त्यांनी स्पेसिफाय केलेलं आहे रिप्लेस ऑल ऑकरन्सेस. Also split the large string into separate words. आणि तुमची जी काही मोठी स्ट्रिंग आहे ती आपल्याला काय करायची आहे, स्प्लिट करायची आहे. आणि इथे आपल्याला त्यांनी स्पेसिफिकली हिंट काय सांगितलेली आहे, यूज रेग्युलर एक्सप्रेशन्स. हा सिमिलर प्रोग्राम आपण सेट ए मध्ये बघितला होता, पण त्या ठिकाणी आपण स्ट्रिंगचे बिल्ट इन फंक्शन्स वापरलेले. आणि इथे आपल्याला काय करायचंय, रेग्युलर एक्सप्रेशनचे फंक्शन्स वापरून हा प्रोग्राम परफॉर्म करायचा आहे. सो 3 ऑपरेशन्स परफॉर्म करायचे. सो 3 रेडिओ बटन्स लागतील. सो HTML फॉर्म बघूयात आपण ह्याचा. HTML head, title, body, bg color is equal to pink, table, border to, form, action is equal to assignment1 underscore b2.php. ज्यावेळेस मी सबमिट बटनवर क्लिक करणार आहे त्यावेळेस माझा कंट्रोल कुठे जाणार आहे, assignment1 underscore b2.php ला. एंटर लार्ज स्ट्रिंग. लार्ज स्ट्रिंग साठी टेक्स्ट बॉक्स घेतला, त्याचं नेम पॅरामीटर घेतलं LR. एंटर स्मॉल स्ट्रिंग. टेक्स्ट बॉक्स घेतला, नेम पॅरामीटर घेतलं SM. एंटर स्ट्रिंग फॉर रिप्लेसमेंट. टेक्स्ट बॉक्स घेतला, नेम पॅरामीटर घेतलं RL. तुम्हाला हवे ते नेम पॅरामीटर घ्या. त्याच्यानंतर 3 रेडिओ बटन घेतलेत आपण. स्टार्ट ऑकरन्स, स्प्लिट द लार्ज स्ट्रिंग आणि रिप्लेसमेंट. सो ह्या तिन्हीसाठी आपण रेडिओ बटन घेतले, त्याचं नेम पॅरामीटर घेतलेलं आहे OPT आणि व्हॅल्यू पॅरामीटर काय घेतलेलं आहे, ऑकर, SP आणि REPL. ठीक आहे. इनपुट टाईप सबमिट, इनपुट टाईप रिसेट. सो अशा पद्धतीने हा नेहमीप्रमाणे आपला HTML फॉर्म आहे. तुम्हाला हवा तसा हा फॉर्म तुम्ही डिझाईन करू शकता. हा फॉर्म जेव्हा आपण एक्झिक्यूट करू अशा पद्धतीने दिसेल. एंटर लार्ज स्ट्रिंग, एंटर स्मॉल स्ट्रिंग, एंटर स्ट्रिंग फॉर रिप्लेसमेंट, 3 रेडिओ बटन, क्लिक आणि क्लिअर. सो हा झाला आपला HTML फॉर्म. आता 1 बाय 1 आपण फंक्शन्स बघूया. सो PHP ची स्क्रिप्ट आपली सुरू झाली. लेस दॅन क्वेश्चन मार्क PHP $small इज इक्वल टू $_post SM. जो काही आपला सेकंड टेक्स्ट बॉक्सची व्हॅल्यू आहे SM, ती कुठल्या स्मॉल स्ट्रिंग कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर होते, $small. $large इज इक्वल टू $_post LR. लार्ज स्ट्रिंग कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर करून घेतोय आपण, $large. $REPL इज इक्वल टू $_post RL. जी स्ट्रिंग आपल्याला रिप्लेस करायची आहे ती आपण कुठल्या व्हेरिएबल मध्ये घेतलेली आहे, $REPL. $OP इज इक्वल टू $_post OPT. युजर जे काही रेडिओ बटन सिलेक्ट करणार आहे त्याची व्हॅल्यू कुठल्या व्हेरिएबल मध्ये जाते, $OP. सो इथे आपण इफ स्टेटमेंट वापरलेलं आहे. इफ $OP इक्वल टू ऑकर. हे ऑकर कुठून आलं बघा, इथं हा जो काही HTML फॉर्म घेतलाय आपण, स्टार्ट ऑकरन्स, इनपुट टाईप रेडिओ, नेम OPT आणि याची व्हॅल्यू आहे ऑकर. सो युजरने जर पहिलं रेडिओ बटन घेतलं, सिलेक्ट केलं तर त्याची व्हॅल्यू काय असणार आहे, ऑकर. सो इफ $OP इक्वल टू ऑकर असेल तर काय करणार आहे बघा आपण. इफ ireg of
डबल कोट मध्ये कॅरेट डॉलर स्मॉल कॉमा डबल कोट मध्ये डॉलर लार्ज. त्यांनी आपल्याला स्पेसिफिकली सांगितलंय की आपल्याला काय करायचं आहे, रेग्युलर एक्सप्रेशन वापरायचं आहे. मग इरेक फंक्शन काय करतं, पॅटर्न मॅचिंग करतं. इरेक फंक्शन आपण कशासाठी यूज करतो, पॅटर्न मॅच करण्यासाठी. आणि त्याला 2 पॅरामीटर असतात. पहिलं म्हणजे जो पॅटर्न मॅच करायचा आहे तो, आणि दुसरं म्हणजे ज्या स्ट्रिंग मध्ये आपल्याला तो पॅटर्न मॅच करायचा आहे ती स्ट्रिंग. सो या ठिकाणी आपण घेतलंय डॉलर स्मॉल कॉमा डॉलर लार्ज. डॉलर स्मॉल हा पॅटर्न किंवा ही स्ट्रिंग आपल्याला डॉलर लार्ज या स्ट्रिंग मध्ये आहे की नाही ते चेक करायचंय. आणि इथे सुरुवातीला तुम्ही बघितलंय तर कॅरेट साइन. कॅरेट साइन काय रिप्रेझेंट करते तर फर्स्ट ऑकरन्स. रेग्युलर एक्सप्रेशन मध्ये त्या सिम्बॉलचं मिनिंग काय आहे की फर्स्ट ऑकरन्स आपण चेक करतो कॅरेटनी, आणि लास्ट असेल तर आपण डॉलर यूज करतो. सो आपल्याला काय करायचंय, सुरुवातीला ही स्ट्रिंग आहे की नाही हे चेक करायचंय, म्हणून आपण इथे काय वापरलेलं आहे, कॅरेट ऑफ डॉलर स्मॉल. सो इरेक फंक्शन काय करेल, सुरुवातीला हा पॅटर्न तुमच्या लास्ट स्ट्रिंग मध्ये आहे की नाही ते चेक करेल. ही कंडिशन जर ट्रू झाली, म्हणजे इरेक फंक्शन आपल्याला ट्रू ऑर फॉल्स रिटर्न करेल. ट्रू झाली तर काय करा, हा कोड एक्झिक्यूट करा, आणि फॉल्स झाली तर एल्सचा ब्लॉक काय करा, एक्झिक्यूट करा. सो इफ ट्रू, echo dollar small string appears at the start of large string. Else, echo dollar small string does not appear at the start of large string. सो बघूयात आपण पहिला ऑप्शन कशा पद्धतीने वर्क होतोय. सो लार्ज स्ट्रिंग टाकली, सपोज मी टुडे इज मंडे, आणि स्मॉल स्ट्रिंग टाकली सुरुवातीला डे. आता डे नी आपल्या लास्ट स्ट्रिंगची सुरुवात होतीये का, नाही. म्हणजे इफ कंडिशनला फॉल्स रिटर्न होईल आणि कुठला कोड एक्झिक्यूट होईल, डे स्ट्रिंग डज नॉट अपियर ऍट द स्टार्ट ऑफ लार्ज स्ट्रिंग. एल्सचा पार्ट इथे एक्झिक्यूट होईल. स्टार्ट ऑकरन्स, क्लिक. डे स्ट्रिंग डज नॉट अपियर ऍट द स्टार्ट ऑफ लार्ज स्ट्रिंग. आता इथे मी 2 टाकते, TO 2. ठीक आहे. सो 2 आहे का आपल्या लार्ज स्ट्रिंगच्या सुरुवातीला, आहे. सो स्टार्ट ऑकरन्स सिलेक्ट केला, क्लिक केलं. टू स्ट्रिंग अपियर्स ऍट द स्टार्ट ऑफ लार्ज स्ट्रिंग. सो बघा काय झालेलं आहे की इथं टू स्ट्रिंग ही आपल्या लास्ट स्ट्रिंगच्या सुरुवातीला येते. सो इरेक फंक्शन ट्रू एक्झिक्यूट केलं म्हणून इफचा कोड काय झाला, एक्झिक्यूट झाला. इथं मी टुडे टाकलं. टुडे स्ट्रिंग अपियर्स ऍट द स्टार्ट ऑफ लार्ज स्ट्रिंग. सो स्टार्ट चेक करणार आहे तो फर्स्ट पोझिशन पासून, आणि जर मॅच झालं तर ट्रू, अदरवाइज फॉल्स. सो सेकंड केस बघूया. सेकंड आहे आपल्याला स्प्लिट करायचं आहे. सो स्प्लिट करण्यासाठी पीएचपी मध्ये रेग्युलर स्प्लिट नावाचं फंक्शन आहे रेग्युलर एक्सप्रेशन मध्ये. सो सेकंड जे काही रेडिओ बटन आहे, स्प्लिट द लार्ज स्ट्रिंग, त्याचं व्हॅल्यू पॅरामीटर काय आहे, एसपी. ओके, म्हणजे युजरने जर सेकंड रेडिओ बटन सिलेक्ट केलं तर त्याची व्हॅल्यू काय असेल, एसपी. सो इथे आपण चेक करतोय, इफ डॉलर ओपी इक्वल टू एसपी असेल तर काय, डॉलर रिप्लेस इज इक्वल टू स्प्लिट. फर्स्ट पॅरामीटर, सेकंड पॅरामीटर. आता बघा स्प्लिट फंक्शनला पहिलं पॅरामीटर असतो सेपरेटर. सेपरेटर म्हणजे काय की तुमची स्ट्रिंग तुम्हाला कुठून कुठून सेपरेट करायची आहे किंवा कुठं कुठं स्प्लिट करायची आहे. तर इथे आपण घेतलेलं आहे स्पेस. जर इथे मी बॅकला गेले तर तुम्हाला दिसेल इथे एक काय घेतलेली आहे आपण, स्पेस. सो जिथे जिथे स्पेस आहे ते तेवढे वर्ड्स मला काय करायचे आहेत, स्प्लिट करायचे आहेत. आणि कुठली स्ट्रिंग स्प्लिट करायची आहे, डॉलर लार्ज. डॉलर लार्ज मध्ये काय आहे, आपली मोठी स्ट्रिंग. सो स्प्लिट फंक्शन काय करतंय, पहिलं म्हणजे तुमचं सेपरेटर घेतंय आणि दुसरं म्हणजे लार्ज स्ट्रिंग, जी स्ट्रिंग तुम्हाला सेपरेट करायची आहे ती. आणि ही सेपरेट केलेली स्ट्रिंग ऍरेच्या फॉर्मॅटमध्ये कुठे स्टोअर होणार आहे, डॉलर रिप्लेस मध्ये. सो डॉलर रिप्लेस काय असेल, ऍरे ऑफ स्प्लिटेड व्हॅल्यूज. आणि जस्ट आपण तो ऍरे काय करतोय, प्रिंट करतोय, प्रिंट अंडरस्कोर आर डॉलर रिप्लेस. प्रिंट अंडरस्कोर आर काय करणार आहे, ब्राउझर वरती तुमचा ऍरे डिस्प्ले करेल. सो बघूयात हे फंक्शन कसं होतंय, स्प्लिट फंक्शन. सो
याला कुठलीही स्ट्रिंग द्यायची गरज नाहीये. सो टुडे इज मंडे, स्प्लिट द लार्ज स्ट्रिंग, क्लिक. ओके, 0th पोझिशनला गेलं टुडे, 1 ला गेलं इज, 2 ला गेलं मंडे. सो इथे जर मी दुसरी एखादी स्ट्रिंग टाकली, सपोज माय नेम इज कल्याणी टाकलं सपोज, आणि स्प्लिट केला. 0th पोझिशनला माय, फर्स्टला नेम, सेकंडला इज, थर्डला कल्याणी. आता जसं मी सांगितलं की सेपरेटर स्पेस तो घेतोय. आता इथं मी इज आणि कल्याणी हे 2 वर्ड्स जोडले. बघूयात काय होतंय. बघा, 0th पोझिशनला आला माय, 1 ला आला नेम आणि 2 ला काय आला, इज कल्याणी. ठीक आहे. सो सेपरेटर नाहीये इथे स्पेस, म्हणून त्यांनी हा एक ऍज अ वर्ड कन्सिडर केलेला आहे. शेवटी प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, मशीन आहे, त्याला जे आपण इन्स्ट्रक्शन देणार तसंच तो एक्झिक्यूट होतो. आपलं स्प्लिट फंक्शन कसं एक्झिक्यूट होतंय, जिथं स्पेस आहे तिथं सेपरेटर होऊन तो ऍरे काय केला जातो, डिस्प्ले केला जातो. इथं स्पेस दिली आता मी, बघा आता 4 व्हॅल्यूज जातील ऍरे मध्ये. सो ऍरे 0 टेंड्स टू माय, 1 टेंड्स टू नेम, 2 टेंड्स टू इज अँड 3 टेंड्स टू कल्याणी. सो स्प्लिट फंक्शनला काय आहे, पहिलं पॅरामीटर आहे सेपरेटर, जी की आपण स्पेस घेतलेली आहे, आणि सेकंड स्ट्रिंग आहे लार्ज स्ट्रिंग, जी आपल्याला स्प्लिट करायची आहे. सिंपल कोड आहे, फक्त फंक्शन्स आणि त्याचे पॅरामीटर्स तुम्हाला व्यवस्थित द्यावे लागतात. पॅरामीटर चुकले किंवा मागे पुढे झाले तरी हे फंक्शन एक्झिक्यूट होत नाही. त्यामुळं पॅरामीटर प्लेसिंग बरोबर झालं पाहिजे. सो नेक्स्ट थर्ड ऑप्शन आहे रिप्लेसमेंट. रिप्लेसमेंटसाठी व्हॅल्यू पॅरामीटर काय घेतले आपण, REPL. तो इथे आपण चेक करणार, इफ $OP इक्वल टू REPL जर असेल तर हा कोड एक्झिक्यूट होईल. रेग्युलर एक्सप्रेशन मध्ये इरेग ऑफ आय अंडरस्कोर रिप्लेस हे फंक्शन आहे, ज्याने आपण काय करू शकतो, एखादी स्ट्रिंग दुसऱ्या स्ट्रिंग मध्ये काय करू शकतो, रिप्लेस करू शकतो. 2 फंक्शन्स आहेत, इरेग अंडरस्कोर रिप्लेस आणि इरेग ऑफ आय अंडरस्कोर रिप्लेस. एक फंक्शन केस सेन्सिटिव्ह आहे आणि दुसरं केस इनसेन्सिटिव्ह आहे. सो इथे आपण एकच घेतलेला आहे. सो इरेग ऑफ आय अंडरस्कोर रिप्लेस, याला 3 पॅरामीटर्स आहेत. पहिलं म्हणजे डॉलर स्मॉल. डॉलर स्मॉल म्हणजे जी स्ट्रिंग आपल्याला रिप्लेस करायची आहे ती. $REPL म्हणजे ज्या स्ट्रिंगनी रिप्लेस करायचंय ती स्ट्रिंग, आणि डॉलर लार्ज म्हणजे कोणत्या स्ट्रिंग मध्ये आपल्याला ती रिप्लेस करायची आहे. म्हणजे ही जी काही डॉलर लार्ज स्ट्रिंग असेल त्याच्यात आपण डॉलर स्मॉल स्ट्रिंग शोधणार आणि त्याच्या ऐवजी आपण काय करणार, $REPL रिप्लेस करणार. आणि हे फंक्शन जी काही व्हॅल्यू आपल्याला रिटर्न करेल, जी स्ट्रिंग रिटर्न होईल ती कुठल्या व्हेरिएबल मध्ये घेतली आपण, $TOT, एको $TOT. सो रिप्लेस झाल्यानंतरची स्ट्रिंग $TOT व्हेरिएबल मध्ये असेल आणि ती स्ट्रिंग आपण काय करतोय, प्रिंट करतोय. इथं पण पुन्हा लक्षात ठेवायचंय, इरेग ऑफ आय अंडरस्कोर रिप्लेस $small, $REPL आणि $large. सिक्वेन्स इज इम्पॉर्टंट. ठीक आहे. सो बघूयात कशा पद्धतीने वर्क होत आहे. टुडे इज मंडे. सपोज मी स्ट्रिंग टाकली डे, रिप्लेसमेंट P नी करतीये म्हणजे तुमच्या चेंज लक्षात येईल. आता इथे टुडे इज मंडे मध्ये इथे डे आहे आणि इथे पण डे आहे. तर ज्यावेळेस मी क्लिक म्हणते आपल्याला सगळे ऑकरन्सेस रिप्रेझेंट करायचे. सो P इज मन P, म्हणजे जिथं जिथं डे होता तिथं तिथं काय झालं, P गेलेलं आहे. फॉर एक्झाम्पल इथं मी डे ऐवजी 2 टाकलं तरी बघा P डे इज मंडे. सो जी स्ट्रिंग तुम्ही टाकणार आहात ती काय होणार आहे, पर्टिक्युलर व्हेरिएबलनी काय केली जाईल, रिप्लेस केली जाईल. सो आता इथे मी 2 टाकते, P डी इज मंडे. ओके. सो अशा पद्धतीने काय झालेलं आहे, हे फंक्शन एक्झिक्यूट होतं. सपोज इथं मी टाकलं इज, टुडे
ट्रिपल पी मंडे. ती स्ट्रिंग काय केली जाते, रिप्लेस केली जाते. त्याच्याऐवजी दुसरी स्ट्रिंग टाकली जाते आणि बाकीचे जे कॅरेक्टर्स आहेत ते पुढे काय केले जातात, एक एक कॅरेक्टर्सनी पुढे जातात. म्हणजे इथे जर बघितलं टुडे इज मंडे, ऍक्च्युली इज किती पोझिशनला 2 कॅरेक्टर्स ऑक्युपाय करताय. पण ट्रिपल पी टाकल्यानंतर काय होतंय बघा, यातलं कुठलंही व्हेरिएबल गेलेलं नाहीये, म्हणजे एम असेल, स्पेस असेल. सो कंप्लीट ई जाऊन त्याच्या ऐवजी काय आलेलं आहे, ट्रिपल पी आलेलं आहे. किंवा इथे जर 2 टाकलं तर TO2 मध्ये पण किती लेटर्स आहेत, 2 लेटर्स आहेत. पण ट्रिपल पी 3 आहेत. पण इथे काय आलेलं आहे बघा, ट्रिपल पी डे. म्हणजे काय होतंय, की जर एक्स्ट्रा कॅरेक्टर्स असतील तर बाकीचे कुठलेही कॅरेक्टर्स इलिमिनेट होत नाहीत, ते पुढे शिफ्ट होतात आणि रिप्लेस करायची स्ट्रिंग आहे ती त्या स्मॉल स्ट्रिंगच्या जागी कंप्लीट काय केली जाते, रिप्लेस केली जाते. सो हे झालं ireg of I अंडरस्कोर रिप्लेस फंक्शन. सो फंक्शन्स अँड स्ट्रिंग मधला सेट B1 सुद्धा इथे आपला कंप्लीट झालेला आहे. स्मॉल स्ट्रिंग चेक करायची असेल ऍट द स्टार्ट ऑफ लास्ट स्ट्रिंग, कुठलं फंक्शन वापरलं आपण, हे 2-2 मार्काला तुम्हाला MCQ ला विचारू शकतात. सो ireg फंक्शन वापरलं, ireg ऑफ कॅरेट ऑफ डॉलर स्मॉल कॉमा डॉलर लार्ज. जर तुम्हाला एखादी स्ट्रिंग स्प्लिट करायची असेल तर त्यासाठी रेग्युलर एक्सप्रेशन मध्ये कुठलं फंक्शन आहे, स्प्लिट सेपरेटर लार्ज स्ट्रिंग. आणि जर एखादी स्ट्रिंग तुम्हाला रिप्लेस करायची असेल तर कुठलं फंक्शन आहे, ireg of I अंडरस्कोर रिप्लेस डॉलर स्मॉल डॉलर रिप्लेस डॉलर लार्ज. सिक्वेन्स इम्पॉर्टंट आहे. सो अशा पद्धतीने आपली असाइनमेंट 1 सुद्धा कंप्लीट झालेली आहे. सो जे प्रॅक्टिकलला प्रेझेंट नव्हते त्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि तुमचं जे काही असाइनमेंट 1चं प्रॅक्टिकल आहे ते कंप्लीट करायचं आहे.